नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या जयश्री केवटे ब्लॉगमध्ये। तर मी आज तुमच्यासोबत मसाले भाताची रेसिपी शेअर करत आहे। सर्वप्रथम मी जिरे टाकले, मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, त्याच्यानंतर बडी विलायची, दालचिनी, तेजपत्ता हे सगळं साहित्य टाकलं। त्याच्यानंतर कांदा टाकला, कांदा चांगला परतून घेत आहे। कांदा परतल्यानंतर सगळं साहित्य टाकून त्याच्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट टाकत आहे। हिरवी मिरची, थोडी परतून थोडी त्यात हिरवी घातली, गाजर, शिमला मिरच सगळं साहित्य चांगलं परतून घेऊ आपण। त्याच्यानंतर थोडे वाटाणे टाकले, चांगलं फ्राय करून घेऊ सगळं साहित्य। मीठ टाकलं, मिठामुळे ते सगळं साहित्य लगेच शिजून येईल। ते परतेपर्यंत मी इकडे कढीची तयारी करत आहे। केलेलं आहे त्याच्यातच वरून पाणी घालते। ही झाली आपली कढी तयार। सगळे मसाले घालून घेतले, धनिया पावडर, लाल तिखट, आणि अंबारी मसाला।
सगळ्या साहित्यामध्ये चांगले मिक्स व्हायला पाहिजे ते तांदूळ. वरून थोडी कोथिंबीर टाकते. प्रकारे आपला मसाला तयार झालेला आहे. चेक करून बघायचं तयार झालेला आहे. प्रकारे मसाले भात कढी बोंड तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा.